वाव, मस्तच. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने फक्त 2 गोष्टींचा वापर करून बनवा चविष्ट व चमचमीत तोंडाला चव आणणारी भाजी म्हणजे मिरच्यांची भाजी. ती सुद्धा अगदी गावरान पद्धतीने. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर या भाजीसाठी आपण 2 मीडियम साईजचे टमाटे व पावशर कमी तिखट असलेल्या मिरच्या स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता गॅसवर चमचाभर तेल तापायला ठेवून त्यात जिरे मोहरी चांगली तडतडून घ्यावीत. जिरे मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये 1 चमचा हिंग व चिरून घेतलेले टमाटे टाकावेत. टमाटे मीडियम गॅसवर चांगले मऊसूत परतून घ्यावे. टमाटे चांगले परतलेत. आता यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद, चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ व 1 चमचा भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकावा. हे सर्व साहित्य मीडियम फ्लेमवर तेलामध्ये चांगले परतून घ्यावे, जेणेकरून मिरचीतला तिखटपणा कमी होतो. भाजी चांगली परतून झाली आहे. आता भाजीवर झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटांसाठी भाजीला वाफ द्यावी. हे पहा, आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा व चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.